फाटले सगळे जे कितें प्रोजेक्ट रिपोर्टां आशिल्ले किंवा कितें आशिल्लें ते सगळे कुशीन दवरून ताणें स्वता बरोवन दिलां की प्रशांत भूषण लर्न काउन्सिल appealing for Goa Foundation also submitted that there can be no objection for the implementation of the recommendation made by CEC in the respect of realignment of the transmission line. And जेन्ना हे सुप्रीम कोर्ट खुद्द एक्सेप्ट करता आणि आमकां सांगता की गो एज पर CEC guidelines आणि as per the order of the CEC. Then where is the question of SEZ and other things comes here? 1200 मेगावॅट वीज निर्मिती गोंया इमिजिएट जायना आणि आमची विजेची भूक जी आसा ती वाडत आसा आणि काही न्यूजपेपर त्या दिसा ते दितात आणि दिवपाचे त्या बद्दल म्हणना पूण असल्यो खोट्यो बातम्यो पसरोवन अननेसरी लोकां मध्ये म्हणजे कितें जावपा खातीर एक पिशवी उत्पन्न करप आपूण जावन हें बरोबर न्हय.